याच घटनेचे वास्तव आवाज पासाची टीमने जाणून घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा जे भयावह वास्तव बघायला आणि ऐकायला मिळाले ते किती संतापजनक आहे बघा तर आपणच हे विदारक वास्तव। खरोखरच ही बिल्डिंग या मुलांकरिता बसण्यास अतिशय धोकादायक आहे, कारण ही जीर्ण झालेलं आहे। केव्हाही कोसळण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि मुलांच्या जीवितात धोका होण्याची शक्यता होऊ शकते, हे बाब तेवढी सत्य आहे। ही इमारत पावसात गळते, मुलांना बसण्यास योग्य नाही आहे, इकून तिकून तडे गेलेले आहे आणि समोरचा रॅम्प पण खचलेला आहे, म्हणून इथे मुलं अजिबात बसू नये आणि आम्ही असं ठरवलं की इथे मुले बसवायचेच नाही आणि चावडीत नेऊन आम्ही तिथे बसवत असतो आणि त्यांना शिक्षणाचं काम करत असतो। खऱ्या अर्थानं बिहाळीपोळ हे आदिवासी बहुल क्षेत्रात येत असताना इथे सर्व आदिम जमातीची मुले असतात, त्यांना खऱ्या अर्थानं शिक्षणाची आज रोजी गरज आहे, म्हणून ती त्यांना मिळाली पाहिजे। म्हणून आम्ही अधिकाऱ्यांना सुद्धा मीटिंग मध्ये आम्ही त्यांना सांगितलं की आमची थोडा बसण्याची व्यवस्था करा की जेणेकरून आमच्या मुलांना खऱ्या अर्थाने शिक्षण देता येईल। आपण बघतो आहो ही जिल्हा परिषदेची कनिष्ठ प्राथमिक शाळा बिहाळीपोळ याच शाळेच्या आवारामध्ये प्रत्यक्ष आपण आहो। आपल्याला दिसते आहे ही बिहाळीपोळची शाळा आणि ही खचत असलेली वास्तू अत्यंत भयावह स्थितीमध्ये आहे। चित्रीकरणामध्ये जे काही घेतलं मागची बाजू अत्यंत भयावह अवस्थेत आहे, कधी पडेल ही वास्तू नेम नाही। बाजूला संडासाचं बांधकाम आहे, गावकरी म्हणतात सिंगल विटेवरती ते बांधकाम आहे, ना तिथे पिलर आहे ना जोत्याचं बांधकाम आहे, अगदी वरच्या स्तरावरती ते संबंध चाललेलं होतं। निकृष्ट दर्जाचं बांधकाम, अत्यंत निकृष्ट दर्जाचं बांधकाम आणि आता कधी पडेल याचा नेम नाही आणि म्हणून या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शिक्षण दिले जाऊ नये अशी गावकऱ्यांची विनंती। प्रशासकीय स्तरावरती देखील तसं पत्रव्यवहार, मात्र तरी देखील विद्यार्थ्यांच्या अध्ययनाच्यासाठी योग्य त्या वास्तूचं निर्माण ना प्रशासन करू शकलं ना कुठलाच जनप्रतिनिधी। मात्र दुसरीकडे गावकरी हतबल, गावातल्या विद्यार्थ्यांना शिक्षण द्यायचं आहे आणि म्हणून सोय झाली ती गावच्या चावडीवरती आणि इथल्या विद्यार्थ्यांना गावच्या चावडीवरती उघड्यावरती अनाथासारखं अध्ययन करायला भाग पाडते आहे। आणि म्हणून काय चाललंय या महाराष्ट्र राज्यात, ज्या राज्याला आपण पुरोगामी राज्य म्हणतोय ते हेच का पुरोगामी राज्य, हा खरा तर प्रश्न इथल्या जनसामान्यांना पडलेला दिसतो आहे। हे विदारक वास्तव आहे।